टॉप हेडलाइन्स से प्रस्तुत करता आहे राजयोग पेंट्स, खुशियां आपकी रंग हमारे। मुख्यमंत्री शिंदेंच्या शिवसंकल्प अभियानाला आजपासून सुरुवात। मिशन 48 साठी शिंदेंनी कसली कंबर। लोकसभा निवडणुकांची मार्चच्या पहिल्या आठवड्यात घोषणा होण्याची शक्यता। उद्यापासून निवडणूक आयोग निवडणुकीच्या पूर्वतयारीशी करणार पाहणी। महायुतीच्या बैठकीत जागा वाटपावरून घटक पक्षांनी व्यक्त केली नाराजी। घटक पक्ष फक्त मेळाव्यांपुरते मर्यादित आहेत का, घटक पक्षांचा सवाल। मनसेचं आजपासून कर्जतमध्ये 2 दिवसीय अधिवेशन। मनसेचे पदाधिकारी जिल्हाध्यक्ष राहणार उपस्थित, ते राज ठाकरे करणार पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन। बारामती अॅग्रो कंपनीवर ईडीची छापेमारी। बारामती, पुणे, संभाजीनगर सह 6 ठिकाणी ईडीकडून झाडा झडती। आता मग आता तुम्ही संघर्ष यात्रा काढलाय म्हणून का सगळं माफ असतं का? ईडीच्या छाप्यांवरून गिरीश महाजनांचा रोहित पवारांना टोला। सर्व योग्य असेल तर रोहित पवारांना घाबरण्याचं कारण नाही, देवेंद्र फडणवीसांचं वक्तव्य। उद्धव ठाकरेंचा ज्योतिरादित्य शिंदेंना पत्र। विमानतळांच्या नावा बदलण्याबाबत केली विचारणा। औरंगाबादचा छत्रपती संभाजीनगर विमानतळ करावं, ठाकरेंनी मांडला प्रस्ताव। खासदार भावना गवळेंचा सीएमार्फत आयकर विभागाच्या नोटीशीला उत्तर। संस्थेच्या 26 कोटींच्या खर्चावर भावना गवळेंचं आयकर विभागाला स्पष्टीकरण। आरक्षण मिळालं की दारूवाल्यांची खैर नाही, दारूबंदीसाठी आंदोलन करण्याचा जरांगेंचा संकेत। मराठ्यांसह साळी माळी मुस्लिम आणि मारवाड्यांचाही कुणबी नोंदी। भुजबळांकडून कुणबी नोंदीवर प्रश्नचिन्ह। कुणबी नोंदींचा आकडा फुगवून सांगितल्याचा भुजबळांचा दावा। पुण्याचे भाजपा आमदार सुनील कांबळेंनी पोलिसाच्या कानशिलात लगावली, थप्पड नाहीत धक्का दिल्याचा सुनील कांबळेंचा दावा। पुण्यात कुख्यात गुंड शरद मोहोळची गोळ्या झाडून हत्या। टोळीतील अंतर्गत वादातून साथीदारांनी शरदला संपवल्याची प्राथमिक माहिती। टॉप हेडलाइन्स प्रस्तुत करता आहे राजयोग पेंट्स, खुशियां आपकी रंग हमारे। लोकशाही मराठी, ऐका, पहा, जागरूक रहा।